नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. आरोग्य विभागाच्या एक्झाम संदर्भात ही व्हिडिओ आहे, तर ही व्हिडिओ पूर्ण पहा. आवडली तर कमेंट करा, लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, जास्त वेळ न घेता मी व्हिडिओला सुरुवात करतो. मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, भारत देशात वर्षातील सर्वात मोठा दिवस कोणता आहे? तर मित्रांनो, वर्षात एक दिवस सर्वात मोठा असतो आणि एक दिवस सर्वात छोटा असतो. तर वर्षातला सगळ्यात मोठा दिवस विचारला आहे आपल्याला, तर तो आहे 21 जून. हा सर्वात मोठा दिवस आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती यंत्रणा ही स्थानिक स्वराज्य संस्था नाही? स्थानिक स्वराज्य संस्था नाही, तर कोणती यंत्रणा आहे अशी? शैक्षणिक संस्था ही स्थानिक स्वराज्य संस्था नाही. पुढचा प्रश्न आहे, 105 या संख्येच्या विभाजनापैकी सर्वात मोठी मूळ संख्या कोणती? मित्रांनो, मूळ संख्येची व्याख्या आहे. मूळ संख्या म्हणजे काय ते समजलं पाहिजे पहिल्यांदा. मूळ संख्या म्हणजे त्या संख्येला फक्त त्याच संख्येने भाग जातो, अशी संख्या म्हणजे मूळ संख्या. तर यामध्ये बघा, 105 7 भाग जातो, 21 भाग जातो, 35 भाग जातो आणि 105 भाग जातो. त्यापैकी 21 ही 7 पाढ देते, म्हणजे ही मूळ संख्या नाही आहे. 105 पण येते, 35 पण येते, त्यामुळे तिन्ही मूळ संख्या नाहीत. तर मूळ संख्या आहे 7, कारण 7 ही कुठंच पाड्या देत नाही, फक्त 7 पाड्यात 7 येते. मित्रांनो, सगळ्यात मोठी 2 संख्या कुठली असेल तर ती 99 आहे, पण ही विषम संख्या आहे. म्हणून आपल्याला विचारलं सर्वात मोठी 2 समसंख्या, समसंख्या कुठली असेल तर 99 अलीकडे कुठली? 98. 98 2 समसंख्या मोठी नाही दुसरी, त्यामुळे 98. आणि सगळ्यात छोटी 2 विषम संख्या विचारली, मग विषम संख्या कुठली आहे? सर्वात लहान 1 आहे, 1 असेल तर, पण 2 असेल तर 11 आहे. म्हणून 98 11 वजा गेलं 87, म्हणून 87 उत्तर आलं, हे ऑप्शन बरोबर आहे. मित्रांनो, प्रश्न आहे, 25 एप्रिलला रविवार आहे, तर त्याच वर्षी महाराष्ट्र दिन कोणत्या वर आहे? तर महाराष्ट्र दिन असतो 1 मेला. 25 तारखेपासून 1 मेपर्यंत मोजायचं. किती दिवस येतात? तर 6 दिवस येतात. 25 तारखेपासून 6 दिवस पुढं मोजायचे, तुमचं उत्तर मिळून जाईल. आणि लक्षात ठेवा, एप्रिल महिना हा 30 दिवसांचा महिना आहे, त्यामुळं 31 तारीख धरू नका. त्याच्यात 25 पुढं 6 मोजा, तुम्हाला बरोबर शनिवार येईल. पुढचा प्रश्न आहे, म्हणून ह्याचं ऑप्शन, ह्याचं उत्तर आहे शनिवार. पुढचा प्रश्न आहे, मराठी बाराखडीमध्ये टिंबटिंब हे स्वर व टिंबटिंब हे व्यंजन आहेत. मित्रांनो, गव्हर्नमेंटची कोणती एक्झाम असेल तर त्यामध्ये मराठी व्याकरणाला खूप महत्त्व आहे, त्यामुळे मराठी व्याकरणाचा अभ्यास व्यवस्थित ठेवा. मी तुम्हाला ह्याच्यामध्ये बरंच सांगतो होता. मराठी व्याकरणामध्ये 12 स्वर आणि 34 व्यंजन असतात, 2 स्वरादी असतात. तर त्यामुळे त्याचं उत्तर आहे ए ऑप्शन, 12 स्वर आणि 34 व्यंजन आणि 2 स्वरादी. मित्रांनो, पुढचा क्वेश्चन आहे, मॅथचा क्वेश्चन आहे. सचिन व सौरभ यांच्या वयातील बेरीज, यांच्या वयाची बेरीज 19 वर्ष आहे. सौरभ सचिनपेक्षा 3 वर्षांनी लहान आहे, तर सचिनचे वय किती? तर मित्रांनो, ह्याचं फक्त उत्तर सांगतो मी. ही व्हिडिओ पूर्ण सांगण्यास तर व्हिडिओ भरपूर मोठी होऊन जाईल, त्यामुळे मी जेव्हा मॅथची व्हिडिओ येईल त्यामध्ये मी सांगून टाकेन. पण ह्याचं उत्तर ए, म्हणजे 11 वर्षाचं असेल तेव्हा. मित्रांनो, तुम्ही ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक ॲप दिलेलं आहे, आरोग्य विभागाचे महत्त्वाचे क्वेश्चन आहेत त्यामध्ये, तर ते ॲप डाउनलोड करा. ॲपचं नाव जरी हिंदी स्टेटस असलं तरी त्याच्यामध्ये क्वेश्चनचाच डाटा आहे पूर्ण. ते हिंदी स्टेटसचं ॲप आहे माझं, पण त्यामध्ये क्वेश्चनचा डाटा टाकला मी परीक्षा होईपर्यंत, म्हणजे तुम्हाला ते सोपं जाईल. आणि तुम्हाला ते डेली अपडेटेड ॲप आहे, रोज नवीन नवीन क्वेश्चन त्यामध्ये येतील. तर मित्रांनो, ते ॲप जरूर डाउनलोड करून ठेवा तुम्ही. ज्यांनी कोणी डाउनलोड केलं असेल त्यांनी ठीक आहे, पण ज्यांनी केलं नाही त्यांनी पटकन डाउनलोड करू. त्याच्यामध्ये हिंदी स्टेटस आहे म्हणून माघारी येऊ नका, तर डाउनलोड करा. ते डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला समजेल ते. तर पुढचा प्रश्न आहे, पारशी लोकांचे 9 वर्ष म्हणजे टिंबटिंब हा सण आहे. पारशी लोकांचे 9 वर्ष म्हणजे आपल्याकडे कोणता सण साजरा करतात? तर तो आहे बैसाखी सण, बैसाखी. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, मॅथचाच आहे. त्रिकोणाच्या 3 कोणाच्या बेरीज किती अंश असते? मित्रांनो, लक्षात ठेवा, तुम्हाला ह्यामध्ये 3 क्वेश्चन कव्हर करून देतो मी. त्रिकोणाच्या 3 कोणाच्या मापाची बेरीज 180 अंश असते. लक्षात ठेवा, त्रिकोणाचे म्हणलं की 180 अंश ठेवायचं. जर वर्तुळाच्या विचारलं तर वर्तुळाचे अंश किती असते? वर्तुळाचा तर 360 अंश असतो. चौकोणाचे पण 360 अंश असतो, फक्त आणि फक्त त्रिकोणाचा 180 अंश असतो. ह्याचं उत्तर आहे 180 अंश, ऑप्शन बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे, सूर्य या शब्दाच्या समानार्थी शब्द कोणता? सूर्य या शब्दाच्या समानार्थी शब्द कोणता? तर उत्तर बघा काय, त्याचं
भास्कर, भास्कर हा सामान्यतः शब्द आहे सूर्याला, सूर्याचं नाव भास्कर सुद्धा आहे. पुढचा प्रश्न आहे महाराष्ट्राची उपराजधानी कोणती, महाराष्ट्राची उपराजधानी कोणती, तर महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर आहे. तर मित्रांनो हे व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. मित्रांनो हे व्हिडिओ आवडले असेल तर कमेंट करा, लाईक करा आणि हे व्हिडिओ पूर्ण पहा पहिल्यांदा, आणि या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो परत एकदा सांगतो, आपण डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊ आणि एक ॲप डाउनलोड करा, त्या ॲपमध्ये आपले महत्त्वाचे IMP क्वेश्चन तिथे दिलेले आहेत, ते फक्त बघून घ्या. जे या व्हिडिओमध्ये दाखवत नाही मी तसे महत्त्वाचे क्वेश्चन मी जसे मिळतील तसे त्या ॲपमध्ये टाकतो. तर ते ॲपला डेली अपडेट राहा, त्यांच्या प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये ते ॲप ठेवा, तुम्हाला त्याचा फायदा होईल.